Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. या मतदारसंघाभितर अशी एक परिस्थिती आहे तिकडे असा की एक या मतदारसंघात वालीत ना कशी परिस्थिती आहे तिकडे असा या मतदारसंघात परत वाली हाडपाची म्हणजे या मतदारसंघात परत एकदा एक किती म्हणतात तेका की एक कोणतरी बरो लीडर हाडपाची अत्यंत गरज आसा आणि माजी आमदारासारखे सुभाष फळदेसाय लीडर या मतदारसंघा भितर परत एकदा आमदार म्हणून येवपाक जाय। ही जी सांगे मतदारसंघात भितर गेल्या 3.5-4 वर्षाच्या दरम्यान पूर्णपणे आमदाराक विकास करपाक अपयश आयिल्लें आसा। आमदाराचो जनसंपर्क तुटलेलो आसा। या अपक्ष आमदाराच्या विरोधान हे नाराजीचे वातावरण निर्माण जावन ताचो फायदो भारतीय जनता पार्टीक जाल्लो आसा। सगळे मतदारांक कळून चुकिल्ले आसा की योग्य अशे प्रशासन ऍडमिनिस्ट्रेशन योग्य न्याय स्किमी डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे सगळे करतलो जर जाय जाल्यार डॉक्टर प्रमोद सावंता सारखे एक कणकर आणि एक युवा नेतृत्व आमचे कडेन आसा ताका साथ दिवप अत्यंत गरजेचे आसा।